काँग्रेसने आज जिल्हा पंचायतीच्या निवडणुका पक्षीय पातळीवर लढवण्याचा निर्णय घेतला. हो. पण ते म्हणतात की आम्हाला मतदार यादीच मिळालेली नाही आहे. मतदार यादी नसेल तर निवडणुका कशा लढवणार असं त्यांचं म्हणणं आहे. मतदार यादी मला वाटतं आता इलेक्शन कमिशनकडून मिळणार आहे. जसे आम्हाला पण मिळालं नाही तशी सर्वांनाच मिळाली नाही. मला वाटतं उद्या परवापर्यंत सगळ्यांना हे याद्या मिळेल. ते काँग्रेस आता जो कारण सांगतोय त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे तुमची? कारण म्हणजे काय असतं, समजा ज्यांना जिंकायची इच्छा असते ना, ते कुठूनही म्हणजे गेल्या वेळेच्या विधानसभेच्या रोलमधून सुद्धा आम्ही नावं काढू शकतो. कारण त्याच्यात एक अर्धा टक्के काहीतरी मतं वाढलेली असणार. पण बायफर्केट करून समजा एका मतदारसंघात 1-2 जिल्हा परिषद सर्वसाधारण असतात एका आमदाराच्या मतदारसंघात, आणि तेच लिस्ट गेल्या वर्षीचं घेतलं किंवा नेटवरून काढलं तरी मिळू शकतं. त्यांचं असं झालं आहे की नाचता येईना आणि अंगण वाकडं असंही काँग्रेसचं झालं आहे.